इलस लवकर इलस आता चला आता जाऊया जरा. ही बघा ही ती गाडी जी आमच्या मेकॅनिकलवाल्यांनी बनवली. अरे ही ती नंबरात दिलेली ती हीच ती. हां हीच ती प्रॉपर. नमस्कार. तिचा कलर्स ऑफ कोकण म्हणून चॅनल आहे तुमचा. म्हटलं आता झाला कॉलेज वगैरे दाखवले त्यांना. म्हटलं लास्ट का तुमची भेट. होय मस्त कॉलेज फिरून मजा आली. भारी वाटलं फिरत कॉलेज भारी. उद्गमच्या वेळी येतले सांग. नाही स्पेशल इन्व्हिटेशनच देवा. चला. पहिल्याच बॉल का विकेट जाणार मी सांगितलेलं तो तो गेला. जो बोललेलो पहिल्या त्याच्यात तुमची विकेट झाली. योग आहे 6 तर अशा प्रकारे बॅटिंगला अपूर्वा पालेकर खेळत आहे. बघूया काय गो. हां गावात सही आहे. आमची AMLची टीम जिंकलेली आहे. तर आपण मेकॅनिकलला बघायला जाऊया. याच्या पुढचं जे आहे ते तुम्हाला सगळं जो आमचा प्रथम दादा आहे तो तुम्हाला पुढचं सगळं सांगेल. ही मेकॅनिकलची बिल्डिंग 2 माळ्यावर आहे. एक ग्राउंड फ्लोअर आणि एक बेसमेंट आहे. तू कोणता इयर का? मी आता लास्ट इयरला. तू अपूर्वा कसा मैत्रीण याची मैत्रिणी मोफत बाबा. अरे काय चालू आहे? फ्लूटला किती झाला. फ्लुइडला किती म्हणजे पाण्याची सगळे एक्सपिरियंट होतं. पाण्यावरती प्रेशर मोजायचं, प्रेशर कॅल्क्युलेट करायचं सगळं. हे सगळे त्याचं पंप वगैरे मेकॅनिकली हा आपले होय ना. होय. आता बाकीचे कुठले लॅब वगैरे त्यांना माहिती नाही. ओके. तू असलं खेळात भाग घेतला नाही? हां तू स्पोर्टमध्ये नाही ना. आपलं हे क्रिकेट झाला तुमचा? क्रिकेट एक जिंकलं. मग व्हॉलीबॉल एक झाला. व्हॉलीबॉलची दुसरी मॅच आता चालू होतली आहे. सर स्ट्रेंथ ऑफ मटेरियल जे लॅब आहे त्याच्यात सगळे मटेरियल डिफरंट मटेरियल्स असतात ना वेगळे. कारण खूप प्रकारचे असतात. त्यांची स्ट्रेंथ काढलेली जातात की कुठल्या पॉईंटला जाऊन ब्रेक होतं काय होतं सगळं प्रत्येक प्रकारचे कुठले पण असतात. आता ते यूट्यूबवर वगैरे शॉर्ट्स व्हिडिओ दिसतात ना काहीतरी वस्तू फोडण्याचे त्या टाईपमध्ये आहे ना आता. हो. हे हायड्रॉलिकवाला सॉरी याच्यात ऑइलने हे करतात आणि ह्या न्यूमॅटिकवाला एअरने हवेच्या मदतीने हे पुढे पाठी होतं ना त्या ऑइलच्या मदतीने. हे कंपनीचं आहे पॉवर सप्लायसाठी. सगळे तेच आहे. हवी तुमची प्रॅक्टिकल पाठी एक लॅब आहे. हवी प्रॅक्टिकल होतं सगळं. तू आता हे पाणीचा इनलेट आहे. असे पाणी येतं ना आणि या जागा त्यामुळे फिरणार. ह्याचे हे सगळे असले प्रॅक्टिकल. हे सगळे तसले जाते बघ. येऊ जातो याच्यावर पाणीचं प्रेशर सेंटरवरती असतं. हे ती सिस्टीम सेम ह्याच्यात तशीच्या तशी. हो. आता पाणी सगळे टर्बो मशीन पाण्यावरचे हे प्रेशर होतं. हे आता पंपावरचे पॉवर किती आहे काय आता व्हॉलीबॉलचे मॅचेस चालू होते. मशीन शॉप आहे. कसली मशीन आहे? लेथ मशीन
याच्यावरती कसे वॉशर झाले, स्क्रू झाले, हां, नट झाले, हां, हां. ते छोटे छोटे डिझाईन करून घेतो आता ह्याच्यावर हां. ते दोन्ही बाजू ॲक्सेलमध्ये फिरतात, या पण ॲक्सेलमध्ये फिरतात, हां या पण ॲक्सेलमध्ये फिरतात, म्हणजे फुल फ्लेक्झिबल मशीन. हे तो मेटल मेटल ठेवायचा आणि ते का इथून घासत जायचं आपल्या हिशोबात हां, हां, हां. डिझाईन करून घेऊ शकतो, हां हां करू शकतो. तू करतो, मी केलेलं फर्स्ट इयरमध्ये, आता लास्ट इयर. आता आता इल्याबरोबर लगेच असतं यार. पहिल्या सुरू सुरुवातीला पहिला ह्याच्यावरच उभा राहतो. पहिल्या सुरुवातीतून का लाकडाचा जॉब देतो, लाकूड देतो, लाकूडला शेपमध्ये हां. हळूहळू मग पुढचे बारीक गेले की मेटलचे शॉप देतात, कुठलंसं सॉफ्ट मेटल असतं, जसं माइल्ड स्टील झालं तो देतात ते. मग त्याच्या जरा डिझाईन करून जातं असं डिझाईन करायचं सगळं ह्याच आहे, एकच टाईपचे मशीन आहे सगळे. हे सगळे मेजरमेंटचे इन्स्ट्रुमेंट आहेत वेगळे वेगळे. बाकी आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आहे ही 3D प्रिंटिंग मशीन. ह्याच्या सगळं हिटर सगळं ही वायर आहे, ही वायर वितळ झाली आणि परफेक्ट डिझाईन बनून आहे त्याला सगळं. छोटं जर गणपती करत असतो, हां किचन करूची असली, एखादं ब्लॉक करत असतो, छोटं गिअर करत असतो, तरी आपण आता करू शकतो. आता तुमचं जर समजा लॅपटॉपचं एक बटन तुटलेलं, तो बटन तुम्ही जर नुसतं डायग्राम आणले त्याप्रमाणे आपण करू शकतो. आता ही लाल कलरची वायर आहे ना, कलर पण बदलू शकतो. कलर बदलला की तसं आउटपुट येतं त्याला. आधी हे आमचे डिपार्टमेंटचे एचओडी आहेत. नमस्कार. हे अपूर्व वाचून मित्र सगळ्या जुन्या अचिव्हमेंट्स आहेत, ते विजिट केलेले सगळं खाली दिलेलं आहे. मेसा ॲक्टिव्हिटी म्हणजे मेकॅनिकल इंजिनिअरिंग स्टुडंट असोसिएशन, त्याच्या अंडर घेतलेले सगळे ॲक्टिव्हिटी आहेत म्हणजे मेसा ॲक्टिव्हिटी. अशी गाडी बनवली, बनवलेली मी तयार ठेवलेली पण या काचेच्या गेटकडे दिसतात कळाली तिचा ती कॉम्पिटिशनमध्ये उतरवल्याने चांगला बक्षीस पण भेटलं. आणि हे प्लेसमेंट झालेलं पोरात सगळे मोठ्या कंपनी सगळे प्लेसमेंट झालेले आहेत मेकॅनिकल डिपार्टमेंटचे. लॅब भरपूर बाबा. ठीक आहे, कम्प्युटर रिलेटेड डिझायनिंग आणि मॅन्युफॅक्चरिंग सगळे सॉफ्टवेअर इन्स्टॉल होत आहे. ऑटो कॅड इन्व्हेंटर, ऑटो डेस्क सगळं ऑपरेशन साठी बनवलेलं सेटअप आहे, पूर्ण सेटअप आहे. त्याचे सेन्सर लावलेले आहेत, सेन्सर थ्रू व्हायब्रेशन असले कसले पण विचित्र व्हायब्रेशन येतात, मशीनमध्ये फॉल्ट असतात कुठलं पण ते रेकग्नाईज करतो वेगळे व्हायब्रेशन येते आणि लॅपटॉपमध्ये डायरेक्ट फॉरवर्ड करतो. मध्ये डाटा ॲक्वायझेशन सिस्टीम आहे, त्याचं नाव आहे FFT, फास्ट फूरियर ट्रान्सफर. सिग्नल आणि त्या जो मशीनची डिझाईन आहे मॅन्युफॅक्चरिंग डिझाईनिंग ही आम्ही घेतली स्वतः केलेली. हे स्पोर्ट्स किती दिवस अजून? 4 दिवस. आता हे कसे आजचो किती दिवस? येतील तसे आहेत. आता काय काय जे इंडिव्हिज्युअल स्पोर्ट्स आहेत ना ते पुढच्या आठवड्यात ढकललेले आहेत. मग तुमचे डिपार्टमेंटमध्ये पण मॅची लागतात? तेच आहे तसेच आहेत. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये मॅचेस खेळतात. हो, खूप बोलणं चालू होतं. बाकी सगळे क्लासरूम सगळे 3 रेफ्रिजरेशनची लॅब आहे, पाणी थंड करूचा सगळं बर्फ त्या फॅक्टरी असतात ना सिच्युएशन तयार केलेली आहे. ह्याच्यात पाणी टाकलं ना बर्फ निर्माण होतो. सगळे ह्याच्यात रेफ्रिजरेशन थंड करूचे सगळे प्रॅक्टिस ह्याच्यात होतं. हे रेफ्रिजरेशन जाते, कंडेन्सर झालं, कंप्रेसर झालं आणि ह्याच्यात आउटपुट होतं. हे पाणी आहे, हे शिगांमधून काय होतं हे जे आहेत ना ह्याच्यात रेफ्रिजरंट असतात, तो थंड होता हा किरण ह्याच्यात हे जातलो चारी बाजूने गुटाळलं गेलं पाणी की थंड होतं पाणी.
आणि जास्त हे झालं तर बर्फ बनवतात. हां. हे सगळे इम्पॉर्टंट लॅब आहेत मेकॅनिकल डिपार्टमेंटमध्ये. बाकी हे सगळे वरचे क्लास. इथून बघा हेलिपॅड बघा एकदम प्रॉपर दिसतं. तुझी वाट बघतात की काय? हो, ही मॅच आहे तुझी नाव. आता जातं मी. हां. तुम्ही पुढे फिरून या. चल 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 चलो ऑल द बेस्ट. थँक्यू. मगाशी एक आमचा पोरगा हरला. इलस लवकर इलस. लवकर इलस. आता जरा बघलास ना तुम्ही मेकॅनिकल. चला आत जाऊया जरा. ही ती गाडी बघायची. आणि ही बघा ही ती गाडी जी आमच्या मेकॅनिकलवाल्यांनी बनवली हा. अरे ही ती नंबरात दिलेली ती हीच ती. हा हीच ती प्रॉपर एकदम. बघून घे, शिकवून घे. तू चालवलंस. मी घरी तुझा लहान विषय आहेत होते. नाही, ह्यो विषय आहेत नाही, त्यामुळे चालव. काय जाऊया आता? आता नाही. एवढं सगळं कुठे? कॉलेज आम्ही फक्त बघून घेतला. सेमिनार तो आमचा सेमिनार आला आणि सगळे जे छोटे छोटे कार्यक्रम असतात गेस्ट लेक्चर वगैरे आणि तेव्हा हां भाई थंडावा गो. भारी थंड वाटतं इकडे. मस्त वाटतं. नाही, अशी त्यामुळे नाही दिसते. काय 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 उंची म्हटलं कमी आहे त्यामुळे एका वर ठेवल्यानं तरी चालतात. जरा ह्या बघ ना, हाय बसले तरी दिसतं का? हो, इथे बसला माझ्या उंचीवर. म्हणून ती मागाची कॅच हो रे, मागाची कॅच सोडलेली. गप्प ह्याच्यामुळे झाला समजला. हे बाई ही बघ, प्रिन्सिपल सरांची घेते. आधी येऊ सरांका भेटू. माझे मित्र नमस्कार. तिचा कलर्स ऑफ कोकण म्हणून चॅनल आहे तुमचा. म्हटलं आता झाला कॉलेज वगैरे दाखवले त्यांना. म्हटलं लास्ट का तुमची भेट म्हणून. होय होय मस्त मस्त. कॉलेज मस्त आहेच, प्रश्न नाही. पण आमचे जे इव्हेंट्स होतात ना त्यावेळेस तुम्ही एकदा चक्कर मारा. इन्व्हाइट करू आपण स्पेशल इव्हेंट्स म्हणजे तुमचं ॲन्युअल. हां मग हेच तिला सांगितलं मगाशी. तुम्हाला ॲन्युअल असताना इन्व्हिटेशन देतो. हां. चालत म्हणजे पार्टिसिपेट करा त्यात. नक्की नक्की आणि काय असेल तर कळवा आम्हाला. नक्की. चालत. मस्त कॉलेज फिरून मजा आली. भारी मस्त वाटलं. वाटलं फिरत. कॉलेज भारी. उद्दुंगाच्या वेळी येतं नाही, सांगतो. स्पेशल इन्व्हिटेशनच देवा. चला. थँक्यू. चल. तुका मी एक्झाम सेक्शन आहे एकदम फुल असं कसं कसं एकदम असं काय म्हणजे सिक्रेट असतं एकदम सिक्रेट. सिक्रेट समजतलंच नाही तुमका कधी रिझल्ट लागतात. आणि शाळेत होती पास करतो. आमचं हा कधी पास पास करतो? होते ती गोष्ट वेगळी, पण जी पास नाही होत त्यांचा सांगते रे मी. ती पण असं- पास होतं का? नाही रे, पास होतो विषय नाही. जी पास व्हायची तीच पास हा, होतं. मग? पण असं सिक्रेट एकदम समजतलं नाही की आज रिझल्ट आणि रिझल्ट असं असतं. एकदम फुल. समजला का तुमचं काय माझं समजलं? परत तू. समजलं. माझं परत तू पुढच्या टाइम चालू. बघ तुझं विचार ह्या का? ह्याचा एक्झाम सेशन आहे एकदम शांतता असते. म्हणजे खायची पोरं आहे फक्त. पोरांका एंट्री नाही हवी. हा केटी वगैरे असं ते बाकी नाही असं म्हणजे तुझं काही संबंध नाही नाही, त्याच्याशी. माझं काय संबंध आहे. मी पहिल्यांदा येईल हां. म्हणजे रिझल्ट म्हणजे नाही, रिझल्ट आमचं थंय लागतं ना. जेव्हा काही जी पोरं फेल होतात ना ती हय जातात. हां. म्हणून मला काही माहिती नाही रे जास्त. तेव्हा चल तुझं ना प्रिन्सिपल सरांनी जरा इंट्रोडक्शन करून दे. प्रिन्सिपल सरांपर्यंत ओळख का? अरे बाबा ओळख सगळ्या शिक्षक नाही कमी सर. थँक्यू सर. ह्याचं प्रिन्सिपल सर यांचं ते माझे मित्र ज्यांचं आणि आमचे प्रिन्सिपल सर आणि IT बॉम्बेमधून PhD केली. थोडंसं सगळ्यांना आपलं कॉलेज पूर्ण केलं त्यांनी दाखवलंय. तुम्ही काय सकाळपासून फिरवते त्यांनी. मी पहिल्यांदा ते पण हिने बरेच यांना याला सांगितलं. हां तुम्ही पण देवगडचेच आहात ना? हां प्लेस पण झाली आहे. हां. त्यामुळे आपल्या देवळाला बऱ्याच जणांना माहित नाही आहे. आम्ही देवळ पडले पण जातो. हां देव नाही जास्त बऱ्याच लोकांना माहीत नाही. आम्हाला पण आताच का. म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये मला बेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर असतं.
कॉलेज सर करून- पण आपले व्हिडिओ बघतो. ते का माहित नाही आपण अजून कोण बघतात. प्रिन्सिपल सांगा विचार ह्यांची व्हिडिओ बघतोस काय म्हणून. कॉलेज सगळा फिरान झाला तांगडा माझी गळ्यात दिली होता. जातास की घरात किती थांबतात? जातास म्हणजे आधीच एक तर तू 1 तास फक्त 1 तासात थोडी थांबतात. आता तुझं काय आता खेळ अरे खेळत तुझे कॉलेजची माझं आता कबड्डी आहे. मग आता बघूनच जाऊया. कबड्डीची ना. मॅडम, तुम्ही थांबलास आणि मी हरलोय तर बघा तुम्ही आता कबड्डी बघू घेत असतो सर. कबड्डी काय 5 मिनिटं जुळा 5 मिनिटाची 2 झाले. एवढं झालं. रायडरवरती डिपेंड दोन्ही पण मगाशी कॅच सुटली विचार. हे कबड्डीतलं तुका कळत आहे ना रे कबड्डीमधलं. ह्यो बा ह्यो पण ह्यो बा स्टेट लेवलचा प्लेअर आहे ह्यो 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 आडापतीची आधी मग स्टेट लेवलचा होतो. सबस्क्रायबर रे बघ मग बोललंय की नाही. फॅन म्हणजे सगळेच एका म्हटलं असं मीच व्हिडिओ बघतो. असं नाही माहिती आहे तुझी पॅन्ट घेतलास आणि मी हरकलोय ना तुमका बघा तुमचा कसा गरज येतात. मग आता नाही हरणार. आता मी घराकडे आता चालला. हरत नाही एवढा निश्चित नरकट लावलास मग नाही. मगाशी हारलं तो बाबलो तो. चुकी ह्याची चुकीत माझी रन का? किती ह्याच्यावर मी मध्ये चांगला 16 खेळ- रन थांब, गेले. एक मिनिट मी चांगला खेळ की नाही ते सांगितलं. एका ओव्हरीत 16 रन गेले माहिती आहेत मगाशी. लाईव्ह का लाईव्ह हा आता तरी सरळ हा